नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. अपक्ष महिला उमेदवाराला धमकी, विक्रांत सावंत भाऊक आणि अजितदादांच्या आठवणींनी पाणावले डोळे. आता पाहूया सविस्तर बातम्या. देवगड जिल्हा परिषद मधील शिरगाव जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये भाजप आणि शिवसेना महायुतीनं प्रचारात आघाडी घेतली आहे. खाळ बैठक आणि घरोघरी गाठीभेटी सुरू आहेत, याचाच आढावा घेतलाय कोकण सात लाईव्हचे प्रतिनिधी उमेश भुचडे यांनी. भाजपचा बालेकिल्ला असलेल्या देवगडमध्ये जिल्हा परिषद उमेदवारांची आता प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. एकंदरीत आपण शिरगावच्या जिल्हा परिषद सदस्यांशी उमेदवार आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. कशा पद्धतीचं नियोजन आहे एकंदरीत आणि काय सध्या आपले रात्रदिवस बैठका सुरू आहेत, प्रचार सुरू आहे, एकंदरीत काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे, कसं वातावरण आहे? आता मला पक्षाने जी जबाबदारी दिली गोपटे साहेब किंवा माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी, त्याबद्दल मी आधी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि जी काय असेल पक्षाची ती आमचे पालकमंत्री नितेश राणे ज्यांनी जे विकासाचे काम केलं आहे त्याच्यावर आम्ही विजयाचे काम करतोय. विजय बाबचा या जिल्हा परिषद सदस्यामध्ये 9 उमेदवार एकूण उभे आहेत. हा वेगळा एक पॅटर्न आहे. 9 उमेदवार पहिल्यांदाच आपण बघतो की एवढे जास्त उमेदवार आहेत, त्याबद्दल काय सांगा? आमचा जो जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री आहे नितेश राणे त्यांच्या याच्यावर जे विकासाचे काम केले आहे त्याच्यावर 9 जरी असले तरी आम्हाला काही टेन्शन येत नाही. कारण माझ्या पुढे माझी सगळी टीम आहे, माझे भाजपचे सगळे कार्यकर्ते देवगडचे माझे सगळेच कार्यकर्ते असतील, अजित बोगटे असतील, आमचे संदीप साटम असतील, सर्व जे माझे पदाधिकारी असतील, नार्वेकर असतील, अमित साटम असतील, नंदू देसाई असतील, पंकज दुखंडे असतील, सर्व कार्यकर्ते मंगेश लोके असतील, शैलेंद्र जाधव असतील, अजित कांबळे असतील, हे सर्व असल्यामुळे आम्हाला काही 9 जणांची काही चिंता वाटत. निश्चितच या सध्याची भाजप आपण बघतोय की बैठका चालू आहे, प्रचार यंत्रणा सुरू आहे. कशा पद्धतीने नियोजन आहे एकंदरीत या प्रचाराचं रणधुमाळी? कारण आम्हाला अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमच्या ह्या जिल्हा परिषदमध्ये आमच्या सर्वच प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते, कारण खरं तर हा मतदारसंघ अगदी परंपरेने भारतीय जनता पार्टीचा आहे. आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी केलेली जी विकास कामं आहे, खरं तर हा जिल्ह्याभर आता जे वातावरण आपण सर्वजण बघताय, ही निवडणूक जी आहे ती आमचे लाडके नेते भाग्यविधाते कोकणचे माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार नारायणराव राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतो आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असतील, आमचे मुख्यमंत्री साहेब असतील, यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रभर काम करतायत तर त्याचाच परिपात म्हणून आपण जो आता पाहताय अगदी उमेदवार बिनविरोध होण्याची जी काही शृंखला आहे ते पूर्ण ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात चालू आहे. आणि त्या निमित्ताने मी तुम्हाला निश्चित सांगतोय की आमच्या पालकमंत्री महोदयांचा असलेला प्रत्येक माणसाची संपर्क आणि त्यांनी केलेली विकास कामं या जोरावरती आमचा हा मतदारसंघ 100% सर्वाधिक मताधिक्याने निवडून येण्यासाठी आम्ही सर्वजणांनी आता कंबर कसलेली आहे. आमच्या खळा बैठका सुरू झालेल्या आहेत. आमचे जे उमेदवार आहेत ते उमेदवार सर्वानुमते दिलेले उमेदवार आहेत. त्यांच्यामध्ये तो बूथ अध्यक्ष आहे, हे एक महत्वाची गोष्ट आहे. बूथ अध्यक्षाला या पक्षाने भारतीय जनता पार्टीने गोपटे साहेब असतील, आमचे पालकमंत्री साहेब असतील आणि आमचे सर्वांचे नेते लाडके खासदार राणे साहेब असतील यांनी एका बूथ अध्यक्षाला संधी दिली आहे. आणि निश्चितच हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये घडू शकतं असं हा एकंदरीत हे चित्र आहे. निश्चितच बूथ अध्यक्षाला संधी दिली. पंचायत समिती सदस्य शिवसेनेकडे आहे, तुम्ही काय सांगाल? काय नेमकं वातावरण आहे सध्या? संतोष तळवडेकर, मी देवगड पंचायत समिती तळवडे या इथून उमेदवारी म्हणून उभी आहे. भाजप शिवसेना शिंदे गट महायुतीचा उमेदवार म्हणून मी देवगड पंचायत समिती तळवडे इथून उभी आहे. माझ्या पाठीमागे पूर्ण कार्यकर्ते आहेत, महायुतीचे कार्यकर्ते आहेत. कसा प्रतिसाद मिळतो? छान प्रतिसाद मिळतो. निश्चितच जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, ही महायुतीची निवडून येईल आणि भरघोस मताने निवडून येईल असं एकंदरीत आता आपल्याला इथे या शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दिसत आहे. भारतीय जनता पार्टीचा मठ बोलेकर येथील रहिवासी सत्यवान बोलेकर यांच्या थेट अंगणात बिबट्या आला. या बिबट्या त्यांच्या CCTV कॅमेरामध्ये कैद झालाय.
फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघ हा राणेंचा बालेकिल्ला आहे. आम्हाला पोस्टरबाजीची गरज नाही, आम्ही ओरिजिनल पक्षाचे आहोत, अशी प्रतिक्रिया मामा हळदिवे यांनी दिली आहे. फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता अधिकच रंगत धरू लागली आहे. घरोघरी हा प्रचाराचा वेग आता वाढलेला आहे. एकंदरीत पाहतो की फोंडाघाट जिल्हा परिषदमध्ये आपण बघतो की मामा हळदिवे हे आता घरोघरी गावागावात जाऊन प्रचार करत आहेत. त्यांच्यासोबत पंचायत समिती सदस्य देखील आहेत. आपण एकंदरीत जी गर्दी बघतोय आणि गावागावामध्ये त्यांचा प्रतिसाद मिळतोय कशा पद्धतीने या प्रचाराला. मामा, तुमचा अनुभव खूप दांडगा आहे या निवडणुकीमध्ये बघितलं, कारण की मागच्या बऱ्याच निवडणुका तुम्ही अनुभव आहेत. या निवडणुकीत कसं वातावरण आहे, घरोघरी गेल्यानंतर कसा प्रतिसाद मिळतो एकंदरीत काय सांगाल? घरी गेल्यानंतर आधी मामालाच मिठी मारतात सर्वजण, कारण माझी ओळख त्यांना दाखवायला नको आहे. कारण मी सर्वसामान्य जनतेचाच उमेदवार आहे. तर असा मी नौका उमेदवार नाही किंवा माझ्यावर अन्याय झालेला उमेदवार असा काय नाही. मी अन्याय काय माझ्यावर म्हणत नाही आहे. मी महायुतीचा उमेदवार आहे. कुठला शिवसेना पक्षामार्फतचा जिल्हा परिषदचा आहे आणि पंचायत समितीचा भाजपमार्फत आमच्या मनीषा मानसी मराठे आहेत. त्यामुळं आम्हाला युतीच्या उमेदवारांना कसली काळजीच नाही आहे आणि ते आम्हाला आता आम्हाला प्रचार करण्याची सुद्धा काय गरज नाही. एवढा आमचा विजय झालेला आहे त्यांच्या मनातून, एवढ्या लोकांनीच केलेला आहे ते. आणि थोड्या दिवसात तुम्हाला कळेल, त्याबद्दल वाद नाही. कारण जनतेचेच उमेदवार आम्ही आहोत. आम्हाला पोस्टरबाजीचे किंवा मनातले उमेदवार आम्ही आहोत. जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे. जनतेचे आम्ही उमेदवार आहोत. जनता आमच्यासाठी आतुरतेने वाट बघत आहेत. आणि अशी लोक म्हणतात, वा पिल्लू नवीन आलाय, नाही पिल्लू जुनाच आहे, असेही म्हणतात. कारण हे जे दोन उमेदवार आहेत, हे दोन उमेदवार वेळोवेळी लोकांना गाठीभेटी देत असतात. वर्षाचे 12 महिने, महिन्याचे 30 दिवस. त्यामुळं आमच्याबद्दल ती आदरता आहे ना, ती भरपूर वर्ष चाललेली आहेत. मी काय नौका नाही आहे. हे आमचे मिलिंद मराठे ज्यांचे ह्या मिसेस आहेत, मिलिंद मराठे बी त्यातच काम करत होते आणि अजूनही करतायत. तशी त्यांची मुलंही करतात. हे सगळे कार्यकर्ते करतात. तळात मामा, हा जो मतदारसंघ होता हा राणे साहेबांचा बालेकिल्ला होता. गेल्या वेळी रावराणे इथे होते, ह्यावेळी तुम्ही आहात, त्याबद्दल काय सांगाल? नाही, राणे साहेबाचा बालेकिल्ला की नाही, मूळपासूनच आहे. मूळपासून सुरुवातीपासूनच आहे. आणि आता युतीत सुद्धा हा जरी म्हटलं तरी राणेसाहेबच आहे ती या युतीत. आमचे निलेश राणे म्हणजे राणेसाहेबच आणि नारायण राणे म्हणजे राणेसाहेबच, नितेश राणे म्हणजे राणेसाहेबच आणि आमच्या माय भगिनी आमच्या कर्तृत्वान नीलमताई ह्या आमच्या राणेसाहेबच आहेत. आणि त्यांच्या ह्याच्यावर गोरगरिबांच्याच ते सेवे करतात. आणि त्यात करून आमचे मुख्यमंत्रीसुद्धा आहेत, चांगले आहेत. फडणवीससुद्धा साहेब चांगले आहेत. काय मोदी साहेब प्रचार करताय, काय वातावरण आहे, काय प्रतिसाद मिळतो एकंदरीत? नाही, हे आम्ही सांगण्यापेक्षा तुम्हालाच कळायला. आता हे थोडक्यातलं चित्र द्यायच्या अगोदर जर अर्धा तासाला आला असताना तर 100-125 महिलाच होत्या. पुरुष मंडळी सोडा. हे एका मोठा प्रतिसाद मिळतोय. हा मोठा प्रतिसाद आमचा चालू आहे. आणि प्रतिस्पर्धी उमेदवार देखील 2 आहेत एकंदरीत बघितलं. त्यांचा प्रचार चालू आहे, एकंदरीत ते आपल्यापर्यंत प्रचार करतात, त्याबद्दल काय सांगाल? नाही, त्याबद्दल हे आता करणार, कारण आम्ही महायुतीचे आहेत, ओरिजिनल पक्षाचे आहोत. कारण लोकांनाच माहिती आहे ना, पक्ष ओरिजिनल जो माणूस असतो ना, आम्ही उद्या निवडून आलो म्हणजे येणारच, त्याबद्दल काय वाद नाही. पण पक्ष मानणार कोणत्या? कामं कोणची करणार? आमचीच करणार आहेत काय, बाकीच्या लोकांची कोणची करणार आहेत काय? आणि तुम्हाला कळालं असेल काय काय घडलं, काय काय नाही घडलं, ते पेपरला तुम्हालाही समजलं असेल. आम्ही वेळोवेळी रात्रंदिवस आमचे मोबाईल उघडे असतात. आम्ही गाडीत कधी बसत नाही, 2 व्हीलरवर बसतो, काचा कधी लावत नाही. त्यामुळं गाडीत कधी बसत नाही, काचा कधी लावत नाही. शुभेच्छा तुम्हाला. मॅडम, काय सांगाल, काय कसा प्रतिसाद आहे? प्रतिसाद अतिशय खूप चांगला आहे. आणि प्रत्येक गावात ना, या लोरे पंचायत समितीच्या प्रत्येक गावात ना इतका म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांकडनं, जे पदाधिकारी आहेत, सगळे कार्यकर्ते आहेत, आमच्या ह्या माता भगिनी आहेत, सगळ्यांकडनं इतका छान प्रतिसाद मिळतो. आणि जो तो अगदी पूर्णपणे आपले 100% सगळे प्रयत्न करून म्हणजे सगळेजण उतरले आहेत. आम्हीच फक्त निवडणुकीला उभे नाही आहोत म्हणून, आमच्याबरोबर सगळे आहेत. अशा पद्धतीने काम चालू आहे
सगळीकडे आणि खूप छान प्रतिसाद मिळतोय आम्हाला. निश्चितच महिला भगिनी आणि मामाने सांगितलेलं आहे की आपल्याला प्रतिसाद खूप चांगला मिळतो. निवडून येणारे काळ्या दगडावरची रेस आहे. काळ्या दगडावरची आम्ही दोन्ही उमेदवार निवडून येणे काळ्या दगडावरची रेस आहे. आमची नाही, ह्या जनतेची आहे आणि जनतेची रेस ही फुसडता येत नाही. निश्चितच मामाने सांगितले आहे आम्ही निवडून येणार, ही काळ्या दगडाची रेख ही जनतेची आहे, आमची नाही. त्यामुळे आम्ही निवडून येणार असा विश्वास देखील त्यांनी इथे व्यक्त केला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा 38वा व्यापारी एकता मेळावा यावर्षी देवगडमध्ये होतोय. 8 वर्षांनंतर होत असलेल्या या मेळाव्याच्या जय्यत तयारीचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. देवगड तालुका व्यापारी संघाच्या निमित्त 38वा जो व्यापारी एकता मेळावा यावेळी आपल्याकडे होत आहे, याची पूर्ण तयारी पूर्ण झाली आहे. सभा मंडपाचं काम जवळपास 90% पूर्ण झालं असून भोजन कक्षाचंही काम जवळपास 50 ते 60% पूर्ण झालं आहे. आजच्या रात्रीपर्यंत ही सगळी सभा असतील की भोजन मंडप असतील, स्टॉल असतील, पार्किंगची पूर्ण व्यवस्था आणि पाणी व्यवस्था ही सर्व आज रात्रीपर्यंत पूर्ण होईल. जास्तीत जास्त व्यापारी बहुसंख्येने उपस्थित राहतील याची पण काळजी घेतली आहे. तसंही आव्हान आम्ही व्यापारी संघातर्फे करत आहोत. धन्यवाद. काय सांगाल? पालकमंत्री महोदय आवर्जून उपस्थित राहणार. साधारणतः 10:30च्या दरम्यान पालकमंत्र्यांची इथे उपस्थिती असेल असं त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आम्हाला समजलं. त्याविषयी तीही तयारी पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर पार्किंग व्यवस्था कुलकर्णी शॉपीच्या तिथे खाडीलकर कंपाऊंड, शाळेचे समोरील असलेले प्रेमायसेस हेही आपल्याकडे उपलब्ध आहेत. काही खाजगी कंपाऊंड आहेत तेही आपण उपलब्ध पार्किंगसाठी करून दिलेले आहेत आणि तिथे ती सगळी व्यापारी संघाचे सभासद आहेत ते खूप मेहनत घेऊन ती सगळी जबाबदारी पार पडत आहेत. त्यामुळे पार्किंगची व्यवस्था पूर्ण होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाबद्दल कुडाळ येथील सर्वपक्षीय आणि नागरिकांच्या वतीनं आदरांजली वाहण्यात आली. कुडाळमधील मराठा समाज हॉलच्या सभागृहात उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अजित पवार यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. उपस्थितांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी माजी आमदार वैभव नाईक, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एम के गावडे, सावळाराम मणावकर, नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर शिरवलकर, व्हिक्टर डॉन्टस, नितीन वाळके, काका कुडाळकर, राजू राऊळ, अभय शिरसाट, राजन नाईक, शिवाजी घोगळे, आत्माराम मोटवणेकर, उमेश गावळणकर, सुंदर सावंत आदीसह सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. अजित पवार यांच्या निधनानं राज्यानं एक अनुभवी आणि कर्तृत्ववान नेतृत्व गमावल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. कुठेतरी हे खोटं असेल असं मला वाटत होतं, पण थोड्या वेळाने कळलं की बातमी खरी आहे. दादा आपण राहिले नाही. एक प्रशासनाने आम्हाला भरपूर पकड विकासाची दूरदृष्टी असलेले नेते आज आपल्या राहिलेले नाही. ही कोकणी म्हणून येण्याची शक्ती नाही. मी नगराध्यक्ष म्हणून आणि पुढे समस्त कुडाळवासियांतर्फे दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देते. मला आठवतं सुधीरकांनी सांगितलं की मला आठवतं की आम्ही लहानपणी म्हणजे सुधीरकांत त्यांचे कार्यक्रम होते आणि शेवटपर्यंत जरी सुधीरकांत ओळख या ठिकाणी म्हणजे एकत्र कार्यकर्ते 30-40 वर्षानंतर त्या कार्यकर्त्यामध्ये सुस्थितीत येतात, अडचणी येतात, तरी पण 30-40 वर्ष त्या कार्यकर्त्याच्या कुटुंबाच्या पाठीशी राहिले हे आम्ही सुधीरकांच्या रूपाने बघितलेलं आहे. म्हणजे एखादा कार्यकर्ता झाला की त्याच्या कुटुंबियांना सुद्धा यारा पाटलांची बोलायचं आपल्याला माहिती आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते प्रॅक्टिकल होतं. म्हणजे एखादी गोष्ट आपल्या आरोग्यात काय गोष्ट आहे, आज आपण सत्ता लोकांना न्याय कधी देऊ शकतो, त्यासाठी आपण सत्तर केलं पाहिजे, हे प्रॅक्टिकल ते होते. आणि म्हणूनच कालचे आपण म्हणत असत की आजचा पक्ष वेगळा असेल, परंतु त्यांनी प्रॅक्टिकलपणे म्हटलं की जे कार्यकर्ते आपल्या विरोधात आजच्या विधानसभेला लोकसभेला लढले, त्यांच्यावर आरोप केले, अशा सुद्धा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना त्यांना कळलं की ह्या लोकांना आता वाली मीच आहे, ह्या लोकांना न्याय मीच देऊ शकतो. म्हणून प्रॅक्टिकलपणे त्यांनी त्या लोकांना आता एक
जीवनात उभी होते, पॉलिटिकल क्षेत्रात होते आणि त्यामुळे टॅक्टिकल माणसं असणं गरजेचं आहे. आणि अजित पवार आपल्याला नेहमीच स्मरणात राहतील. आज अनेक मुद्दे, अनेक विषय, कोकण कृषी विद्यापीठ असेल, आज या ठिकाणी आमचं त्याचं केंद्र असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न, आंब्याचे प्रश्न असतील, असं कुठे दादांची माझं भांडण झालं नाही आणि दादाने तो प्रश्न सोडवला नाही असं कधी झालेलं नाही. या दादांचं आमचं जे राष्ट्रवादी कुटुंब, राष्ट्रवादीचा जो परिवार आहे पूर्ण महाराष्ट्रातला, तो आज खऱ्या अर्थाने पोरका झाला, पण महाराष्ट्रात सुद्धा पोरका झाला. कौतुकास्पद आहे. खरं तर दादांच्या झाल्याने महाराष्ट्रातले त्यांच्याच पक्षाचे नव्हे अनेक पक्षाचे कार्यकर्ते, त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते मोठे झाले. पण मला दुसऱ्या एका गोष्टीची फार भीती वाटते की दादांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये इतक्या संस्था स्वतःच्या आधिपत्याखाली मोठ्या केलेल्या आहेत. तर मला वाटतं आज त्यांची प्रत्येक संस्था पोरकी झालेली आहे. तर दादा असेपर्यंत दादा स्वतःच्या कारखान्याने त्याचा एक हे होता की दर 15 दिवसाला आपण आपल्या कारखान्यावर, दर 15 दिवसाला आपल्या मोठ्या मोठ्या संस्थांवर भेट देण्याचा विषय होता. त्यामुळे कदाचित त्याचं नेतृत्व कोणी करावं असं कोणाच्या मनातही आलं नसेल, इतका दादांचा त्यावरती दरारा होता. आज या सगळ्या संस्था मला वाटतं पोरक्या झालेल्या आहेत. दादांचं नेतृत्व मानलं पाहिजे, कारण महाराष्ट्राला दादांच्या नेतृत्वाची आता खरी गरज आहे. आणि त्यामुळे एकाच दिवशी असलेल्या 2 मेळाव्यात आम्ही शरदराव पवारांच्या मेळाव्याला न जाता अजितदादांच्या पवारांच्या मेळाव्यात गेलो आणि त्यानंतर सातत्यानं त्यांचं काम पाहण्याची संधी मिळाली. कार्याध्यक्ष यानंतर प्रत्येक त्यांच्या बैठकाला, चिंतन बैठकीला उपस्थित राहण्याची संधी आली. शेवटचं शिबिर आमचं नागपूरमध्ये झालं आणि नागपूरमध्ये झाल्यानंतर त्यांनी काही गट निर्माण केले होते, प्रत्येक नेत्याला गट दिलेले होते. तरी सुद्धा त्या प्रत्येक गटाच्या ठिकाणी ते येऊन 5 मिनिटं थांबत होते. आम्ही काय बोलत होते ऐकत होतो, आमच्याशी चर्चा करत होते. अगदी पक्षाच्या शेवटच्या पदाधिकाऱ्याचं काय म्हणणं आहे ते जाणून घेणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं, प्रचंड काम करणं आणि त्याचप्रमाणे खालच्या कार्यकर्त्यांपासून जपणं, अशा प्रकारचा नेता आज आपल्यातून निघून गेलाय. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना कदाचित माहीत नसेल की केवळ मला वाटतं 5 का 6 वर्षाचे असताना त्यांचे वडील अनंतराव पवार यांचा खून झालेला होता. त्यांचे वडील हे वकील होते आणि फक्त आपल्या अशिलाची केस जिंकून दिली म्हणून समोरच्या माणसाने त्यांचा खून केला होता. आणि त्यावेळीपासून अजितदादांना आदरणीय शरद पवार साहेबांनी आपल्या मुलासारखं वागवलं होतं. किंबहुना आता मला तर बऱ्यापैकी अजितदादांचा अनुभव होता, कारण मला जिल्हाध्यक्षच त्यांनी केलेलं होतं. सुप्रियाताईंपेक्षा काकणभर प्रेम पवार साहेबांचं दादांवर जास्त होतं. आणि आपण सर्वांनी परवा बघितलं की आजपर्यंत एवढ्या मोठ्या आयुष्यात आता अनेक डॉक्टर साहेब असे अनेक लोक आहेत की आम्ही वर्षानुवर्ष पवार फॅमिली बरोबर आहोत. पवार साहेबांना रडताना कोणी बघितलं नव्हतं. ते सर्वसामान्य जनतेला त्या दिवशी सुद्धा शरद पवार साहेबांचं हे उद्देश. अजितदादा माणूसच असा होता, आमचं घर त्यांनी उभं केलेलं आहे आणि अशी करणारी माणसं फार कमी आहेत. आज दादा आपल्यात नाहीत, परंतु अनेक लोकांना आजही त्यांच्याविषयी तेवढंच प्रेम आहे आणि दादांचा आशीर्वाद सदैव आपल्या सोबत आहे याचीच खात्री बाळगतो. दादांना माझ्याकडून, माझ्या कुटुंबियांकडून, माझ्या पक्षाकडून श्रद्धांजली वाहतो आणि इथेच नाही. कोकीसरा जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपच्या श्रावणी रावराणे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. कार्यकर्ते मोठ्या उत्साहात या भागात प्रचारात उतरल्यात. या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्यात. पाहुयात काय म्हणतात भाजप कार्यकर्ते. प्रसिद्धात तर पूर्ण असणार, कारण आमची उमेदवारच आमच्या घरचे आहे, त्याच्यामुळे प्रसिद्धात 100% आहे इकडे. आणि वातावरण पण चांगलं आहे. मागण्यांचं म्हणजे विकास कामं तर बऱ्यापैकी कोट्यावधी निधी तर आपल्याकडे आलेलंच आहे. आणि फक्त एकच आहे की पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तो पण आता या 2-3 दिवसात सॉल्व्ह होईल. सरपंचांच्या आणि आमच्या ह्याच्यानं सगळ्यांना 4 दिवसात तरी पाणी भेटेलच. भाजपचं सर्व वर्चस्व म्हणजे आमच्या गावामध्ये तर 100% तर मतदान होणारच आहे, कारण जो उमेदवार आहे तोच आमच्या घरचा उमेदवार आहे. आणि जे जयेंद्र रावराणे आमचे साहेब आहेत त्यांचा तर आमच्या घरच्याच म्हणजे पूर्ण गावाशी संपर्क आहे, चांगले संबंध आहेत. आज या ठिकाणी नापणे गावामध्ये आमच्या सर्वांचे लाडके म्हणजे काडी अडचणीला धावून येणारे आमचे जयेंद्र रावराणे साहेब यांच्या सुनबाई आमच्या या नापणे गावामध्ये आल्या आणि त्यांच्याबद्दल आम्ही आज प्रचाराला फिरतोय. खरोखरच एक चांगला उमेदवार या ठिकाणी
आमचे लाडके पालकमंत्री साहेब नितेजी राणे साहेब यांनी एक चांगला उमेदवार या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे आणि आमच्या गावामधून एक 100% पूर्ण प्रयत्न आमचा त्यांच्या पाठीमागे असेल. प्राधान्याने म्हटलं तर फक्त पाण्याचा एक प्रश्न या गावामध्ये राहिलेला आहे. बाकी बहुतेक कामं आमचे धडाडीचे नेते जयेंद्रराव रावराणे साहेब यांनी केलेली आहेत आणि आता फक्त एक पाण्याचा प्रश्न तो पण एक मार्गी लागणार आहे. परंतु आमच्या मॅडम निवडून आल्यानंतर एक पाण्याचा प्रश्न आमचा तेवढा होईल अशी आम्ही आशा बाळगतो. नापणे गावामध्ये भाजपचा चांगला प्रतिसाद आहे, कारण का जिल्हा परिषद लोकप्रिय आमच्या श्रावणी रोहन रावराणे जयेंद्र रावराणे यांच्या सूनबाई आहेत, त्यामुळे नापणे गावामध्ये त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो. आता लोकांचं एवढंच आहे की लोकांना रस्ते पाया सुविधा चांगल्या, रोडची कामं चांगल्या प्रमाणात भाजपच्या तर्फे चालू आहेत. पाण्याचा प्रश्न जलस्वराज्य मार्फत चांगल्या प्रकारे चालू आहे. लोकांना अपेक्षा आता भाजपकडून अनेक वाढत चालल्या आहेत आणि जिल्हा परिषदेच्या उमेदवार 100% या प्रचंड बहुमताने नापणे गावातून विजय होणार. 100% आमच्या गावातून जयेंद्रराव राणे साहेबांच्या सूनबाईंना 100% मतदान होणार. भाजपला कमीत 76 ते 77% पडेल. कामाने म्हणजे आपल्या गावात 3 गाववाडी तर नळ योजना झालेलीच आहे. 1-2 वाड्या आहेत शिल्लक, त्या म्हणजे पुढच्या नियोजनात चालू आहेत. आता त्याच्यातनं बघू कसं काय होतं, पण विकासाचं काम तर भरपूर चालू आहे. असं काय विकास होत नाही असं काय नाही. त्या नवीन उमेदवार निवडून येणार त्याच्याकडे आम्ही नापणे कोकाटवाडीची एक विहिरीचा संदर्भ ठेवलेला आहे आणि मध्ये या नापणे रस्ता कोकाटवाडीला गेला त्याचं सिमेंट काँक्रीटचं काम ठेवलेलं आहे आणि बाकी चालूच आहे. ब्रिजचं काम चालूच आहे. तर बाकी काय तसं हे नाही आहे. भाजपच्या काय याच्यातून माध्यमातून कामं होत नाही अशी काय नाही. पण आणि त्याला गती देणारी पण आहे. जसं जयेंद्रराव राणेंकडे पाहिलं गेलं तसं त्यांच्याकडेही पाहणार आहे. भाजपच्या श्रावणी रोहन रावराणे यांच्या विजयासाठी वाभे वैभववाडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे स्वतः प्रचारात उतरल्यात. गावागावात फिरून त्या प्रचार करतायत. रावराणे यांच्या विजयाचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. काय म्हणालेत रावराणे पाहूयात. गेले 7 दिवसापासून मी प्रचाराला आहे यांच्याबरोबर. लोकांचा प्रतिसाद बघून खूप छान वाटतं आहे की आज आमचा उमेदवार त्या डोर टू डोर जाऊन प्रत्येक घरात जाऊन लोकांच्या समस्या ऐकतो आहे, सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं तो देतो आहे आणि मला विश्वास आहे आता आम्ही नापणे गावात आहोत. नापणे गावातील सर्व महिलांचा, वृद्धांचा, जेवढे माणसं होती, जेवढे आम्हाला मिळाले ते सगळ्यांनी सांगितलं आहे की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. त्यांचे 2-3 प्रश्न आहेत. पाण्याचा विषय आहे, रस्त्याचा विषय आहे, पण तुम्हालाही माहिती आहे तो आम्ही काम करायला सुरुवात केलेलीच आहे. त्याचा लवकरात लवकर ह्यांना पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न सगळे सोडवले जातील आणि त्यासाठी आमचा उमेदवार ठाम उभा आहे. त्याच्याबरोबर आम्ही सगळे त्यांच्यावर उभे आहोत. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आलाय. पाहूया. जिल्हा परिषद निवडणुकांना ज्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण पाहतोय तर स्वतः जिल्हा परिषदचे भाजपचे उमेदवार मित्रांसमोर आहेत. त्याचबरोबर सराटा पंचायत समितीचे उमेदवार उत्कर्ष गावकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम आपण त्यांच्याकडे जाऊ. कसा प्रतिसाद मिळतोय घरोघरी तुम्ही जाताय? खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि खूप बरं वाटतंय, कारण असं वाटतंय की आता महायुतीचा विजय लांब नाही आहे, 100% विजय होईल असं वाटतं. म्हणजे तुमच्या गावात आज सगळे आलेले आहेत, सरपंच म्हणून काय सांगा? पहिलं म्हणजे माझ्या गावात मी सगळ्यांचं स्वागतच आहे
आणि आज 6 गावांचा विषय आहे आणि काल सभा झाली तिथे 6 सरपंच आपल्यासोबत आहे. त्यामुळे विजय हा आमचा नक्की निश्चितच आहे आणि बहुमताने आम्ही ह्या दोन्ही तिन्ही उमेदवारांना निवडून देणार हा आम्ही निश्चय केलेला आहे. निश्चितच स्वतः जिल्हा परिषदचे उमेदवार मित्रांचे आपल्यासोबत आहेत. घरोघरी जात आहे, माझगाव झालं, प्रत्येक गावात फिरतात. चराटे कंप्लीट करायचं तुम्ही ठरवलेलं आहे का सगळं? जिथे ज्येष्ठांची साथ आहे इथे अशोक दळवी साहेब आहेत, जिथे आमचे मोठे भाऊ राजू कुबल साहेब उभे आहेत, राजनजी उभे आहेत, बाळू परब साहेब उभे आहेत, जिथे आमच्या माझगावमधनं बाळा वेजरे साहेब उभे आहेत, संजय कांशे साहेब उभे आहेत आणि बरेच आमचे वरिष्ठ मंडळी इथे उभे आहेत, जुने जाणते मंडळी उभे आहेत. आणि जिथे या सगळ्या वरिष्ठांबरोबर मोठ्या भावांसोबत आमच्या क्लेटससारखे युवा रक्तसुद्धा आमच्यासोबत आहेत चराट्यात फिरताना. त्यामुळे खरोखरच या सगळ्यांना मी नतमस्तक आहे. या सगळ्यांनी जो काही उत्साह दाखवलेला आहे, कारण इथे गावकर मॅडम आणि मी लढतोय पण इथे प्रत्येक माणूस लढतोय असं होतं. आणि मी क्लेटसबाईंना मगाशीच सांगत होतो मस्करीत की कधी कधी असं होतं की सगळे पुढे असतात 60-70 लोक आणि सर्वात मागे मी राहतो, त्यामुळे त्यांची एक्साइटमेंट जास्त असते आमच्यापेक्षा पोचायची. हे बघून खरोखर मनाला असं शांत वाटतं. मला बरीच लोक सांगतात की समोरच्याचं डिपॉझिट जप्त करूया, तुमचं किती मतं पडतात बघूया. पण मला असं वाटतं हा आशीर्वाद इथे आमचे जाणते सुरेश सावंत सर आहेत, आर के सर आहेत, ह्या सगळ्यांचा आशीर्वाद हीच खरी आमची जीत आहे आणि याशिवाय काही जीत मी मानू शकत नाही. निश्चित क्लेटस तुमचा उल्लेख केला आहे, युवा फळी तुमच्यासोबत आहे, कसा प्रतिसाद मिळतोय? 100% महायुतीचं काम करताना खूप आनंद होतोय. सगळे आमचे जुने नवीन सगळे कार्यकर्ते एकत्र आहेत, खूप आनंद होते. नेत्यांचा बराच साथ आहे. विक्रांतभाई 100% जिल्ह्यात सगळ्यात जास्त लीडने निवडून येणार, ह्याचा प्रयत्न आमचा 100% राहणार आहे, कुठेच कमी पडणार नाही आहे. तसेच गावकर मॅडमांना पण भरपूर लीडने निवडून आणण्याची जबाबदारी 100% आमची आणि ती आम्ही पार पाडणार आहोत. निश्चितच आपण पाहतोय महायुतीच्या माध्यमातून माझगाव जिल्हा परिषदेमध्ये दावा केला जातो की महायुतीचे तीनही जे उमेदवार आहेत ते मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलचा विनायक गवस, कोकण सदलाईव, सावंतवाडी. सावंतवाडी बाजारपेठेतील संचनी पॅलेसच्या मागील बाजूस असलेल्या महावितरणचा पिलर फीडर उघडा पडला असून महावितरणचे त्याकडे दुर्लक्ष झालंय. त्यामुळे नागरिक लहान मुलांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. शहरात वस्तीच्या ठिकाणी असेच प्रकार दिसून येत आहेत. त्यामुळे 4 दिवसात महावितरणनं ही परिस्थिती बदलावी, अन्यथा महावितरण अधिकाऱ्यांना घेराव घालू असा इशारा युवा रक्तदाता संघटना अध्यक्ष नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी दिला. आज या ठिकाणी संचयनीचा हा परिसर आहे, बरं बाजारातील हा परिसर आहे आणि या ठिकाणी आज MSEBचं आपल्या महावितरणचं हे फ्यूजचा बॉक्स आहे. तर पूर्णपणे हा रहिवाशांचा एरिया आहे आणि या ठिकाणी हा पूर्णपणे लहान मुलं या ठिकाणी खेळत असतात. तर कोणत्याही प्रकारची जीवितहानी होण्याची या ठिकाणी शक्यता आहे आणि बरेच वर्ष झाली हा बॉक्स या ठिकाणी असाच आहे आणि पूर्णपणे हे फ्यूज वायरीचं हे कनेक्शन पूर्णपणे ओपन आहे. त्या ठिकाणी येण्या जाण्याचा रस्ता आहे आणि हा पूर्ण संचयनीचा परिसर आहे. या ठिकाणी लोक राहत आहेत, तर पूर्ण जीविताला धोका आहे. या ठिकाणी लहान मुलं खेळत असतात. तर त्या ठिकाणी कोणतरी मेल्यानंतर या प्रशासनाला जाग येणार आहे का? तर माझी इकडचे जे वीज वितरणचे जे काही अधिकारी असतील तर त्यांना संबंधित प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना विचारणं आहे की ज्यावेळी पालकमंत्री, त्यानंतर या ठिकाणी नितेश राणे साहेबांनी, त्यानंतर आमदार, स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी मागणी केल्यानंतर मोठ्या प्रमाणात निधी दिला होता. तर या ठिकाणी हे अधिकारी आहेत, हे मुजोर अधिकारी या ठिकाणी येत नाहीत आणि या ठिकाणी कोणाचा जरी जीव गेला तर तो जीव गेल्यानंतर त्या ठिकाणी सांत्वन करण्यासाठी म्हणून अधिकारी बसलेले आहेत का? तर त्यांची जी ड्युटी आहे ती ड्युटी कोण करणार आहेत? तर वारंवार त्यांचं लक्ष वेधला गेलेलं आहे. या अगोदर सुद्धा कादरी मस्जिद या ठिकाणी सुद्धा स्ट्रीट लाईटचा बॉक्स पूर्णपणे रस्त्यावरून पडला होता आणि शाळेची मुलं ये जा करतात. तर त्या ठिकाणी कुठे त्यांनी हात लावला असता, कुठे स्पर्श झाला असता तर त्या ठिकाणी जीवितहानी झाली असती. तो सुद्धा बदलण्यासाठी त्यांना कित्येक काळ लागला, बऱ्याच वर्षानंतर तो बदलला. तर असे संपूर्ण सावंतवाडी शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी ही दुरावस्था आहे, ही जर दुरावस्था ह्या 4 दिवसात जर या संबंधित प्रशासनाने आणि या अधिकाऱ्यांनी जर केली नाही तर त्या या ठिकाणी वीज वितरणचे जे कोणी संबंधित अधिकारी असतील त्यांना आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून आणि आमच्या पक्षाच्या माध्यमातून त्यांना घेराव घालून जाब विचारू. त्या अगोदर त्यांनी ह्या 4 दिवसाच्या ही जी परिस्थिती आहे ही सुधारावी. आयुष्यात आजवर कुटुंबातील रक्ताची माणसं गमावली, 37 वर्षात कुटुंबातील माणसं गमावली, पण आज मी एकटा नसल्याची जाणीव होते. जीवनातील पहिली निवडणूक लढवताना ही जनता माझ्यासोबत परिवार म्हणून उभी आहे, अशी भावना माझगाव जिल्हा परिषदेचे उमेदवार विक्रांत सावंत यांनी व्यक्त केला. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघात आयोजित महायुतीच्या बैठकीत ते बोलत होते. मित्र, मी कधी
मागच्या 37 वर्षात जेव्हा कधी राजकारणासाठी विविध भाषणासाठी उभा राहिलो तेव्हा मी दुसऱ्यांसाठी भाषण केलं. ही पहिली वेळ आहे की मी इथे स्वतःहून उभा आहे आणि ही माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक आहे. मी पहिल्यांदा स्वतःसाठी भाषण करतोय. माझ्या वयाची 37 वर्ष ही मला राजकारणात झाली, कारण मी जेव्हा जन्म घेतला तेव्हा सन्माननीय भाईसाहेब सावंत हे या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री होते आणि ते कॅबिनेट मंत्री असताना हा माझा जन्म झाला त्यांचा नातू म्हणून. त्यामुळे राजकारणाचं बाळकडू काय असतं हे विक्रांत सावंतला शिकवायची गरज नाही. तो मागचे 40 वर्ष हे राजकारणच शिकत आलोय आणि ते माझ्या आईच्या पोटातनंच शिकत आलोय, लक्षात घ्या. गावचं भूषण, आमच्या गावचं आधारस्थान संजू कानशे साहेब इथे उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या संजय कानशे साहेबांसाठी. त्यांनी ही इलेक्शन पेटवून घातली. महेश धुरी साहेबांनी इलेक्शन पेटवून घातली आणि त्यांनी मला सांगितलं की बाहेरून तुझ्याशिवाय कोणालाही उमेदवारी मिळता नाही म्हणून. मी एक गोष्ट स्पष्ट त्यांना सांगितली, ज्यांच्या पाठीशी सन्मान्य नारायणरावजी राणे साहेब असतील, ज्याच्या पाठीशी सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, ज्यांच्या पाठीशी समस्त ही शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी आणि RPIची टीम असेल, त्याचं तिकीट कुठेही जाणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा. जर कोणी इथे येऊन मीटिंग घेतली असेल तर परत एकदा मीटिंग घेऊ शकणार नाही. ही ताकद तुमच्या भावाची आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. ताकद लक्षात घ्या. त्यामुळे राजकारण आम्हाला शिकायची गरज नसते. आम्ही फक्त जेव्हा स्टेटसवर आमचे रील्स टाकतो तेव्हा त्या रील्समध्ये फिरणारी माणसं ही कोणी 500-500 रुपये देऊन आणलेली नसतात. तर ही माणसं आमची असतात, ही आमच्या प्रेमाची माणसं असतात. हे नीट लक्षात घ्या तुम्ही सगळ्यांनी. उद्या आम्ही कुबल साहेब तुमच्याकडे येतोय, उद्या आम्ही चराठ्यात येतोय आणि हा विजय रथ घेऊन आम्ही चराठ्यात येतोय आणि आम्ही चराठ्याचा प्रत्येक उमरा उद्या जाणार आणि या पुढच्या 48 तासात चराठ्याचं असं एक घर नसणार जे म्हणणार नाही की विक्रांत सावंत आणि गावकर मॅडम तिथे आले नाही, असं असणार नाही. हा माझा शब्द आहे तुम्हाला. तसंच करत असताना परवा रविवारी आम्ही तुमच्याकडे येतोय गावकर साहेब ओटवण्यात, आणि ओटवण्यात येत असताना मी तुम्हाला शब्द देतो की लोक मला विचारतात तुम्ही माझगाव 3 दिवसात कसं पार केलात. 3 दिवसात कसं पार केलं बघायची असेल तर या माझ्या सगळ्या महिला भगिनी इथे आहेत, या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यांनी ही इलेक्शन हातात घेतलेली आहेत. विक्रांत सावंत, सचिन बिर्जे किंवा गावकर मॅडम नाही, तर या प्रत्येक महिलेनी जणू ही इलेक्शन आपली आहे असं समजून प्रत्येक जण हे दारात फिरलं. कारण आमचं फिरणं हे साहजिक आहे. आम्हाला तिकीट मिळालंय त्यामुळे आम्ही जातो, दारात जाणार, हे आमचं कर्तव्य आहे. पण या लोकांचं काय कर्तव्य होतं? या लोकांना काय गरज होती उन्हात फिरायची? मी जसं मगाशी सांगितलं, ही प्रत्येक माझी माय माऊली ही आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी इथे उभी आहे. आम्हाला मतं किती पडणार ह्याच्यासाठी आम्ही काम नाही करत आहोत मित्र, खरोखर लक्षात घ्या. 100% जसं या दोन्ही माझ्या उमेदवारांनी सांगितलं, या लोकांचा विजय निश्चित आहे. आम्हाला मतं किती पडणार त्याच्यासाठी आम्ही बाहेर नाही गेलोय. तर आमच्या काम करण्याची पद्धत अशी आहे की आम्ही नेहमी आयुष्यात त्या प्रोसेसवर लक्ष देतो की आम्ही जे करतो ते आम्ही 100% करतोय की नाही, आम्ही जे देतो त्याच्यात आम्ही 100% देतोय की नाही, तरच त्याचा आउटकम काहीतरी चांगला येणार, हे विचार करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत, लक्षात घ्या. मित्रो, आज तुमच्या समोर उभा असताना आम्ही 6 महिन्यापूर्वी आमचं आदरस्थान विकासभाईंना गमावलं. मला आठवतं सन्मान्य निलेशजी राणे, सन्मान्य नितेशजी राणे, सन्मान्य दीपकभाई तर 3-4दा आले माझ्या घरी, पण निलेशजी राणे आणि नितेशजी राणे सुद्धा येऊन गेले. आणि आम्ही सर्वजण बोलत असताना विकासभाईंची उणीव ही आम्हाला सर्वांना नेहमी भासेल. इथे RK सर आहेत, सुरेश सावंत सर आहेत, आमचे सर्व जुने जाणते इथे समस्त पिलगींचे लोक उभी आहेत, माझे सगळे नातेवाईक उभे आहेत. विकासभाई हे आमचं सर्वांचं आदरस्थान होतं, आधार होता. पण आज विकासभाई गेले असताना 4,500 मुलांची संस्था ही जी त्यांनी अविरतपणे चालवली, मला सर्व डायरेक्टर बोर्डनी हे बिनविरोध तिथे निवडून दिलं, लक्षात घ्या, बिनविरोध. सावंतवाडीच्या भौगोलिक परिस्थितीप्रमाणे केंद्रबिंदू तळ्याच्या मध्ये हे आमची संस्था आहे आणि तिथे ज्ञानदानाचं काम हे आम्ही तिथे मागचे 3 पिढ्या म्हणजे 60 वर्ष करतोय, लक्षात घ्या, 60 वर्ष करतोय. बेदागपणे माझा परिवार तिकडे चाललेला आहे. बेदागपणे आम्ही तिकडे लोकांची सेवा करतो. तिथे सेवा करत असताना माझा हिंदू, माझा मुसलमान, माझा ख्रिश्चन, माझे हे सर्व धर्माची लोक तिकडे शिकतात आणि प्रत्येकाला शिक्षण मिळावं आणि सावंतवाडीच्या शिक्षणाचा पाया मजबूत व्हावा याच्यासाठी माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी आपल्या रक्ताचं पाणी केलं. याचा मला सार्थ अभिमान आहे मित्र, सार्थ अभिमान आहे.
आज हा अभिमान बाळगत असताना मी तुम्हाला एक गोष्ट 100% सांगतो, जो पारदर्शक व्यवहार सन्मान्य भाईसाहेबांनी केला, जो पारदर्शक व्यवहार सन्मान्य विकासभाईंनी केला, जी या माझगाव गावाला शान मिळवून द्यायचं काम हे आमच्या रेश्माताईंनी केलं, अशोक दळवी साहेबांनी जे या माझगाव गावाला मार्गदर्शन करण्याचं काम केलं, या सर्वांचा आदर्श घेऊन सचिन बिर्जे साहेब असतील आणि आमचे गावकरताई असतील, या दोघांनाही घेऊन पुढे जायचं काम हे माझ्यासारखा कार्यकर्ता करेल, ही ग्वाही मी तुम्हाला सगळ्यांना द्यायला इथे जमलोय, लक्षात घ्या. मी खरोखर सांगतो, लक्षात घ्या, खूप मनापासनं. बघा, 2 गोष्टी आज 21व्या शतकात आमच्या स्वभावाबाबतीत बोललं जातं, लक्षात घ्या. आणि खरोखर वळके साहेब आमच्या स्वभावाबाबतीत बोलत असताना आमचा स्वभाव हा असाच राहिला आहे, लक्षात घ्या. सन्मान्य भाईसाहेब सावंतांचा स्वभाव असा होता म्हणून त्यांनी इतकी वर्ष अखंडितपणे या जिल्ह्याचं राजकारण केलं, समस्त लोकांना एकत्र केलं आणि सगळ्यांना एकत्र करून चालत असताना त्यांचा आदर्श घेऊन जेव्हा विकासभाईंनी राजकारण केलं, त्यांनी सुद्धा आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत सगळ्यांना एकत्र घेऊन जायचं राजकारण केलं, लक्षात घ्या. त्या दोघांचा आदर्श वाळके साहेब आज जेव्हा आम्ही बाळगतो तेव्हा तुम्हाला खरोखर सांगतो, कुठेतरी शांततेत संयमाचं राजकारण असावं, कुठेतरी एकमेकाचा आदराचं राजकारण असावं, असं समजणारा एक कार्यकर्ता मी आहे या माझगाव मधलाच, लक्षात घ्या. जनतेत वावरणारा राहणारा उमेदवार विक्रांत सावंत आहेत. त्यांच्यातील नम्रता त्यांना विजयाकडे घेऊन जाईल. ते प्रचंड बहुमतानं निवडून येतील. समोरच्यांची डिपॉझिट शिल्लक राहणार नाहीत असा विश्वास शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी व्यक्त केला. तसेच दोन्ही पंचायत समित्यांचे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असंही मत व्यक्त केलंय. विक्रांत, समोर गर्दी बघितल्यानंतर असं वाटतं की तुझा विजय पक्का आहे, यात कोणतीही शंका नाही आहे. आणि आम्ही माहिती घेतल्यानंतर असं पण लक्षात आलं, विक्रांत निवडून येणार, पण तो प्रचंड बहुमताने निवडून येणार. समोर ज्याचं डिपॉझिट राहील की नाही हे पण मला माहिती नाही. कारण उमेदवार कसा असावा, सर्वसामान्यात मिसळणारा असावा, त्याची वागणं चांगलं असावं, बोलणं चांगलं असावं, समाजात काहीतरी त्याने केलेलं असावं. यांची घराण्याची परंपरा आहे सावंतांची. सन्माननीय भाईसाहेब सावंत असतील, सन्माननीय विकासभाई सावंत असतील, आणि निश्चितपणे तीच परंपरा विक्रांत चालवेल. कारण त्याचं बोलणं बघा तुम्ही, काय आदरण असतं. आता निवडणुकीपुरतं तो आदराने बोलत नाही. गेली 10 वर्ष माझ्या संपर्कात आहे. कधी भेटला तर आदराने बोलणं हे काही माणसात कमी असतं, पण त्याच्यात तो गुण आहे. एवढा गुण माझ्यात नाही आहे. माझा स्वभाव वेगळा आहे. कारण तुझ्या एवढा मी नम्र कधी होऊ शकत नाही, आणि तो माझ्या नम्रपणा एवढा नसावा. पण तुझा जो नम्रपणा आहे आज तुला विजयाकडे खेचून नेईल, एवढंच मी तुला या ठिकाणी सांगतो. सन्माननीय पालकमंत्री नितेश साहेब असतील, सन्माननीय दीपकभाई केसरकर असतील, राणेसाहेब असतील, निलेश राणेसाहेब असतील, यांच्या माध्यमातून या जिल्हा परिषदमध्ये भरपूर विकास कामं झालेली आहेत. आणि या जिल्हा परिषदमध्ये विकासाची गंगा आपल्याला आणायची आहे. आणि हे आणत असताना आपल्याला एक माध्यम लागतं. मला वाटतं इथं दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार पण आहेत, ते सुद्धा भविष्यात विक्रांतला साथ देतील आणि या जिल्हा परिषदचा विकास निश्चितपणे करतील. मी असं ऐकलं होतं की इथं मोठी काहीतरी इलेक्शनमध्ये उलाढाल होईल, अमुक होईल, तमुक होईल. पण मी सांगतो, उलाढालीने विकास होत नाहीत. मागच्या वेळी तुम्ही कोणाकोणाला निवडून दिलं आणि काय काय प्रताप केलेत ते तुम्ही बघितलेलं आहे. म्हणजे उमेदवार निवडून देताना सुद्धा जनतेने तेवढाच विचार करणं आवश्यक असतं. मला कोणाचं नाव घेऊन कोणाचा कमीपणा करायचा नाही आहे. मला वाटत नाही की समोरचा उमेदवार बघितल्यानंतर आणि विक्रांतला बघितल्यानंतर मला असं वाटतं की माझगाव या गावाने तरी तुला 99% मतं दिली पाहिजेत. त्याचं कारण आहे, तुमच्या यासाठी योगदान आहे. या गावाने गावाचं नाव पुऱ्या सन्माननीय भाईसाहेब सावंतांनी पुऱ्या महाराष्ट्रात नेलं, सगळ्यांना माहिती आहे. आणि आज त्यांचाच वारस आज तुमच्याकडे मतं मागतोय.
तुम्हाला विकास देण्याची भाषा करतोय, तर मला खात्री आहे की त्याच्या शब्दाला तुम्ही निश्चित होकार द्याल. आता विरोधात बोलण्यासारखं काहीच नाही आहे, समोर विरोधकच नाही असलं वाटतं, त्याच्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही. पण तू जास्त बॅटिंग केलीस असं मला क्लेटस येता येता सांगत होतं. अर्धा तास बोलतोय विक्रांत, त्यामुळे विक्रांत बोलण्यात पटाईत आहे, एवढं मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो. त्याच्याबरोबर बोलणं म्हणजे खूप कठीण आहे. काय रेश्माताई, विक्रांत चांगला बोलू शकतो, आम्ही पण तेवढे बोलू शकत नाही. तू असाच राहा, असाच मोठा हो. माझे आशीर्वाद तुझ्या मागे कायम राहतील. तुझ्या वडिलांचे आशीर्वाद माझ्या मागे कायम होते. तुझे वडील माझे मार्गदर्शक होते. बाईसाहेब सावंतांचा आम्हाला काय सहवास लाभला नाही, पण निश्चितपणे विकासबाईंचा सहवास लाभला. बोलून घ्यायचे, गप्पा करायला आम्ही दोघेजण बसायचो आणि मला काय मार्गदर्शन करायचे. त्यांना कोणी शत्रू नव्हता. विकासबाईंचं मी बघून घेईन, विकासबाईंचा असा शत्रूच नव्हता, कारण त्यांनी कधी कोणाचं वाईट केलं नाही आणि विक्रांतने पण सुद्धा कोणाचं वाईट केलेलं नाही आहे. आणि समाजात सुद्धा तुझं चांगलं बोल आहे. मी काल उठवण्यात पण गेलो होतो काही माणसांकडे, तर मला बोललेत की आम्ही विक्रांतला मतदान करणार. म्हणजे लोक बोलत आहेत. त्याच्यामुळे मी परत एकदा सांगतो, आपल्याला डिपॉझिट जप्त करायचं आहे, असं लढायचं नाही. तुझा विजय निश्चित आहे. इकडचा बसलेला कोणी सांगेल की विक्रांत निवडून येणार, पण विजय असा असावा की जिल्ह्यामध्ये जशी मी घेतली, झालेल्या वोटिंगमध्ये मी 72% मतं घेतली आणि 28% चौघात वाटली गेली, तशी जे वोटिंग होईल ते वोटिंग असं असावं की जिल्ह्यात ते कोणी घेतलं नसावं. त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत आणि निश्चितपणे कार्यकर्ते तुझ्यासाठी, मी आणि माझे कार्यकर्ते, तमाम आमच्या युतीचे कार्यकर्ते तुझ्यासाठी प्रयत्न करतील. तुझं माझगाव नाही तर जिल्ह्यात नाव झालं पाहिजे. पहिल्या पेजवर, तरुण भारतभरात सगळ्या पेपरवर विक्रमी मताने विक्रांत निवडून आला असं झालं पाहिजे, असं या ठिकाणी मी नमूद करतो, रजा घेतो आणि परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो की माझ्यामुळे तुम्हाला एवढा वेळ थांबावं लागेल. मला वाटतं अजून कोण जेवलेलं दिसत नाही, टेबलं सगळी खुर्च्या लागलेल्या आहेत. निश्चितपणे तुम्ही चांगलं जेवून घ्या, जेणेकरून 2-3 दिवस असं वाटलं पाहिजे की इथं आम्ही जेवलो, असं जेवून घ्या, असं या ठिकाणी सांगतो. जास्त वेळ घेत नाही. दोन्ही उमेदवारांना, आमच्या चराटा पंचायत समितीच्या गावकर मॅडम असतील आणि माझगाव पंचायत समितीचे माझे मित्र बिरजे असतील, या दोघांना सुद्धा तुम्ही चांगल्या मताधिक्याने निवडून द्याल अशी मी आशा बाळगतो. आणि आले ना तर तिघेही आले पाहिजेत. तुम्ही असं करू नका एक मत आम्ही विक्रांतला देऊ आणि खालचं मत वेळ देऊ, ते शोभनीय नसतं, ते चांगलं नसतं. पॅनल टू पॅनल वोटिंग करा, तिन्ही उमेदवार निवडून आले पाहिजेत. माळ तुटता कामा नये, आपली जी माळ आहे ही तुटता कामा नये. मग एक विचार करा, एखाद्या मतांचा फरक असू शकतो, एखाद्या पंचायत समितीमध्ये विक्रांतला 2 मतं जास्त असतील किंवा आणि कोणत्या पंचायत समितीचे उमेदवार जास्त असतील, पण उमेदवार हे तिन्ही निवडून आले पाहिजेत अशी मी तुमच्याकडे विनंती करतो. आपल्याला विक्रांत बरोबर खालच्या दोन्ही पंचायत समितींच्या गावकर मॅडम आणि बिरजे याच्यासाठी काम करायचं आहे आणि ते तुम्ही निश्चितपणे कराल. आणि एवढं लक्षात ठेवा, सत्ता आपली आहे, त्याच्यामुळे विकास आम्हीच करू शकतो. त्याच्यामुळे तुमचं मत वाया जाणार नाही असं या ठिकाणी सांगतो. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीची बैठक पार पडली. यावेळी उपस्थितांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. पाहूया. गेली 4-5 दिवस मी असेल, विक्रांतजी असेल आणि आमची पूर्वी महिलांची टीम, आमच्या कार्यकर्त्याची टीम, आम्ही माझगाव गाव पुरा पिंजून काढला आणि जो प्रतिसाद आम्हाला मिळाला त्यावरून माझ्या विजयाची खात्री आहे असं मला पूर्णपणे वाटतं. खरं सांगायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला वर्गांची जी साथ होती, एक उत्स्फूर्तपणे त्या आमच्याबरोबर फिरत होत्या आणि त्या लोक बघतात की उमेदवारावर कोण आहेत, कार्यकर्ते आहेत, महिला वर्ग आहे
आम्हाला भरपूर लोकांनी सांगितलं की सचिन तू आमच्याबरोबर ये, तुला असं देऊ तसं देऊ, पण आमच्यातला एक संघटनेतला कार्यकर्ता आहे. आम्ही म्हटलं नाही, संघटना सांगेल त्या उमेदवाराचं आम्ही काम करणार. आणि आम्ही आमच्या पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या टीमने दीपकबाईंचं काम अगदी प्रामाणिकपणे केलं. आणि त्याची पोचपावती म्हणून तुम्हाला सांगतो की सगळं विजयी मिरवणूक झाल्यानंतर मी घरी गेलो होतो, आंघोळ केली आणि झोपत होतो, तेव्हा मला रुपेश नाटेकर आणि यांचा संजय माजोकरांचा फोन आला, सचिन तू कुठे आहेस? मी म्हटलं मी आता दमलो, आता मी झोपतो. तर नको 2 मिनटं श्याम कसारेंच्या घरी आहे, आपल्याला फटाके लावायचे आहेत. आणि मी तिथे रात्री फटाके लावण्यासाठी गेलो. तेव्हा रुपेशला विचारलं, रुपेश तुला कसं वाटलं? तेव्हा रुपेशनं मला सांगितलं, सचिन एकच सांगतो, आमच्यापेक्षा दुप्पटीने तुम्ही युतीचं काम केलं आहे, आम्ही पण तसंच तुमचं काम करणार. त्यामुळे मला खात्री आहे शिंदे गटाचे सगळे कार्यकर्ते असतील हे आमच्याबरोबर राहतील. मी 100% विजय गुलाल आमचाच असेल. सगळ्या ज्येष्ठ मंडळींचे माझ्यासोबत जे आशीर्वाद आहेत त्यामुळे मला तर असं वाटतं की माझा विजय हा निश्चितच आहे, प्रश्नच नाही. कारण ओटवण्यात मी 5 वर्ष सरपंच होते आणि सरपंच कालावधीत मला माझ्या मिस्टरांचा तसेच माझे धीर दीपक गावकर यांचासुद्धा समाजकार्यात मोलाचा वाटा आहे. त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे, वेळोवेळी मला प्रोत्साहन दिलेलं आहे. ओटवण्यातून तसंच चराठा हे माझं माहेरच आहे. मग चराठा गावात माझ्या बाबांची जी राजकीय पार्श्वभूमी होती, त्याच्यानंतर बाळू वाळके काका म्हणा, राजू कुबल, गौरी बावस्कर काकी यासारख्या व्यक्तिमत्वांची मला साथ आहे चराठे गावातून. हे माझं आधी पहिलं भाग्य आहे. कसं असतं, एखादी निवडणूक लढताना पक्षाची साथ महत्त्वाची असते आणि माझ्याकडे तर 2 पक्ष आहेत, एक भारतीय जनता पार्टी आणि आमचा शिवसेना पक्ष. त्यामुळे मला तर असं म्हणजे कुठे मी तर घाबरत नाही याला सामोरं जायला निवडणुकीला, कारण माझ्या मागे भक्कम पाठिंबा आहे दोन्ही पक्षांचा. त्यामुळे अपक्ष जे राहिले आहेत त्यांना मी अजिबात घाबरत नाही, कारण माझा विजय निश्चित आहे हे मला आधीच माहीत आहे. आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये ज्यावेळी जिल्हा परिषद अस्तित्वात आली त्यावेळी या पहिल्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून या माझगाव विभागातून कैलासवासी विकासभाई सावंत यांना उमेदवारी मिळाली होती. आणि पंचायत समितीमध्ये मला या मतदारसंघामधून उमेदवार मिळाली होती. आणि तीच परंपरा चालू आजपर्यंत राहिली आणि अखंडित राहिलेली, आणि तीच परंपरा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी आमचे विक्रांतबाई सावंत आणि दोन्ही पंचायत समिती सदस्य करणार आहेत. ती जी परंपरा आहे ते आपल्याला माहिती आहे की कैलासवासी भाईसाहेब सावंत याने अखंड रत्नागिरी जिल्ह्याचं जिल्हा परिषद शेती सभापती आणि त्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आणि त्यावेळेपासून आजपर्यंत या मतदारसंघामध्ये भाईसाहेब सावंत हे भेडशी मतदारसंघामधून जिल्हा परिषदेवर गेले होते. आणि ह्या जिल्हा परिषदचा जो वारसा आहे किंवा जिल्हा परिषदमध्ये ज्या अनेक योजना असतात तशाच पंचायत समितीवर ते अनेक योजना ज्या असतात त्या सर्वसामान्यपर्यंत नेण्याचं काम ह्या पंचायत समिती आणि जिल्हा समिती स्तरावरून होत असतात. आपल्याला माहिती आहे विकासाच्या बाबतीत काही वेगळं बोलणं काही मला काही वाटत नाही. मग रेश्मा सावंत असू दे, विकासभाई असू दे, आम्ही असू, सर्व इथे व्यासपीठावर अनेक सरपंच आहेत, त्यांच्या कारकिर्दीमध्ये ह्या सर्व विभागामध्ये अनेक विकास कामं गेली. महिलांसाठी असेल, युवकांसाठी असेल, अशा अनेक योजनासुद्धा महाराष्ट्र शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या वतीने राबवल्या गेल्यात. उपस्थित कार्यकर्त्यांना एकत्रित करण्याचा मुख्य उद्देश आहे की आपण अजून 2 दिवस वाढलेले आहेत, प्रत्येक मतदारापर्यंत आपण जावं, आपली भूमिका त्या ठिकाणी सांगितली आणि गावामधील अनेक विकास कामांचं जे विजन आहे आणि आमचा यामध्ये एक हेतू आहे की यामध्ये ज्या निवडणुका आम्ही लढवतो ते काही आश्वासनं देत नाहीत, तर आश्वासनाची पूर्तता करण्याची जबाबदारी जशी नेते मंडळी आमच्या आहेत तशी या तिन्ही उमेदवारांची राहणार आहे. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो की 7 फेब्रुवारी होणाऱ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी ह्या उपस्थित प्रमुख कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की आपण प्रत्येक भागामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या वाडीमध्ये आपण जी कामं केलेली आहेत
मला साई गावांचं माहिती आहे की आम्ही अनेक विकास कामं ह्या मतदारसंघामध्ये ह्या सर्व व्यासपीठावरच्या मान्यवरांतून केलेल्या आहेत. तालुक्यामध्ये सुद्धा वेगवेगळी कामं या विकास कामातून केलेलं आहे. आणि जसं केंद्रामध्ये आपली सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, आणि झालेल्या महानगरपालिकेमध्ये जो प्रचंड विजय महायुतीने मिळवलेला आहे, तोच विजय या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये आपण मिळूया, अशा प्रकारची मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आज आपल्याबरोबर विकासबाई सावंत हा एक उमदा तरुण तुमच्यासमोर आहे. त्याच्यासाठी आम्हाला काम करायचं आहे. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना गावागावात जाऊन, ज्या 6 गावात जाऊन त्याच्यासाठी मतं मागायची आहेत. विजय आपला नक्कीच आहे. त्याबरोबर सचिन बिर्जे BJPचा एक तळागाळात काम करणारा कार्यकर्ता आहे. पक्षाने आज आपल्या कार्यकर्त्याला संधी दिलेली आहे. त्यामुळे पक्षाला, आम्ही ज्या पक्षात काम करतो त्या पक्षाचं आम्ही पण देणं लागतो. आणि त्यामुळे सचिन बिर्जेला सुद्धा भरघोस मताने निवडून द्यायचं आहे, विक्रांतला निवडून द्यायचं आहे. आणि तसेच दुसरी जी चराठ्याची पंचायत समिती आहे, आपण आता 30 वर्ष जिल्हा परिषद आमच्याकडेच ठेवलेली आहे. ही तिन्ही पदं आमच्याकडे पहिल्यापासून असल्यामुळे आता सुद्धा भरघोस मताने आपल्याला उत्कर्षा गावकर ह्यांना पण भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. तिन्ही जे शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. अपक्ष महिला उमेदवाराला धमकी, विक्रांत सावंत भाऊक आणि अजितदादांच्या आठवणींनी पाणावले डोळे. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.